अरे सांगते साखर साखी तुम्हाला की साखरे पाहिजे माझी बाजू केसर नसताची हाल संगाती दत्तन साखी आज केली प्रभात समय सुळसुळ्या मंदमळ्या प्रभात होची चोरा बसंत राग बदली प्रकृतीला नानागती फुलद्वारा काकबारी तू बटेत करीची रंगा बेरंगा फुल फुटी उद्याला किती सुंदर देखा जाऊची अरे सुंदर साखर साखी आज काही केलं मुठी भारी कुस्ती लागिची हाँ संगती सखी का मेरे बरसा रानी सखी का मेरे बरसा न बदलदानी न बदलदानी बदलना मुझे सखी क्या जे बेटी में कैसे